तर भारतातल्या सीएनजी पीएनजी पुरवठ्यावर याचा मोठा परिणाम होणार आहे असं कळतंय। मोठं संकट येण्याची आता शक्यता आहे। अमेरिका इराण युद्धामुळे होर्मुझच्या सामुद्रधुनीमध्ये अनेक जहाजं अडकलेली आहेत, त्यामुळे भारतात कच्च्या तेलाचा तुटवडा निर्माण होण्याची शक्यता आहे। इराणनं केलेल्या ड्रोन हल्ल्यामुळे कतारमधलं जगातलं सर्वात मोठ्या ऊर्जा प्रकल्पातलं उत्पादन बंद झालेलं आहे, त्यामुळे कतारकडून भारताला होणारा एलएनजी गॅसचा पुरवठा हा ठप्प होण्याच्या मार्गावर आहे। तर होर्मुझची सामुद्रधुनी हा सागरी मार्ग अत्यंत धोकादायक बनलाय। कतारचं रास लफान हे मुख्य लोडिंग बंदर याच मार्गावर असल्यानं भारताचं पेट्रोनेट एलएनजीचे टँकर तिथे पोहोचू शकत नाहीयेत आणि भारताच्या एकूण कच्च्या तेल आयातीपैकी 50% आणि एलएनजी पुरवठ्यापैकी 54% हिस्सा हा होर्मुझच्या सामुद्रधुनीमधून येतो। हा मार्ग बंद झाल्यामुळे आयओसी आणि बीपीसीएल यासारख्या कंपन्यांपुढे एक मोठं आव्हान आता उभं राहिलेलं आहे।